हाय फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे ज्ञानदीप एक्झाम स्टडी पॉईंट या एज्युकेशनल चॅनलवरती. आज आपण इंग्लिश ग्रामरमध्ये एक महत्त्वाचा असा टॉपिक घेऊन आलेला आहोत. विद्यार्थ्यांना हा टॉपिक थोडासा अवघड जातो, तर काही विद्यार्थ्यांना सोपा जातो. आणि परीक्षेमध्ये हा जो टॉपिक आहे, हा टॉपिकवरती 3 ते 4 क्वेश्चन्स ही हमखास असतात. आणि हा टॉपिक आहे क्वेश्चन टॅग. आपण हा 5वी ते 6वी वर्गापासून शिकत आलेला आहोत. तर या टॉपिकवरती विविध स्पर्धा परीक्षेचे प्रश्न आलेले आहेत, ते आपण बघणार आहोत. आणि तुमचे इथे 3 ते 4 मार्क्स इथे हमखास फिक्स होतील. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमचा सर्व टॉपिक हा एकाच व्हिडिओमध्ये कव्हर होऊन जाईल. पहिला प्रश्न बघूयात. बघा, आय एम अ पंक्च्युएटेड आणि पुढे डॅश डॅश क्वेश्चन मार्क्स आहे. चूज द करेक्ट क्वेश्चन टॅग. आणि पर्याय बघा, हॅवंट आय, आरंट आय, वॉन्ट इट इट आणि डोंट एंटी आय. तर क्वेश्चन टॅग म्हटल्यानंतर सर्वप्रथम मुलांच्या लक्षात येतं की वाक्याच्या मध्ये जे काही हेल्पिंग वर्ब आलेलं आहे, सहाय्यकारी क्रियापद, ते उचलायचं आणि त्याला एन टी लावायचं. बरोबर आहे का? आणि त्याच्यानंतर परत जो काही सब्जेक्ट आहे तो घेऊन त्याला क्वेश्चन मार्क्स द्यायचा आणि हा क्वेश्चन टॅग पूर्ण झाला. असा एक सर्वसाधारण नियम सर्वांनाच माहिती आहे. तर इथे एक नवीन पॅटर्न आपण बघूयात. तर बघा, इथे आय एम अ पंक्च्युएटेड आणि यामध्ये आता बरीचशी मुलं ॲम आलेला आहे इथे आणि पर्यायामध्ये तर ॲम कुठंच नाही आहे. तर अशा वेळेस काय केलं जातं किंवा हा जो रूल आहे, हा रूल मी तुम्हाला इथे सांगते. जर वाक्य प्रेझेंट टेन्समध्ये जर असेल तर वाक्यामध्ये ॲम आल्यानंतर त्या वाक्यामध्ये जे हेल्पिंग वर्ब आहे हे होतं आरंट, आर होतं आणि त्याला एन टी लागतो. आणि त्यानंतर क्वेश्चन मार्क्स हा येतो. इथे आय आहे म्हणून इथे आय पण घेतलेला आहे आणि इथे क्वेश्चन मार्क्स दिलेला नाही आहे पर्यायामध्ये, म्हणून आपण इथे घेणार नाही आहेत. तर इथे ॲमचं ॲमंट न होता काय होतं, आरंट होतं, कारण हे जे आहे सेंटेन्स हे प्रेझेंट टेन्समध्ये आहे. सेम अशाच प्रकारचा अजून एक क्वेश्चन खाली बघूयात आपण. आणि सेंटेन्स बघा यामध्ये, आय एम अ हॅपीएस्ट मॅन इन माय टाउन. आता इथे ॲम आलेला आहे. इथे बघा पर्यायामध्ये आलेला आहे बघा, ॲमंट आय, आरंट आय, एम आय, इझंट आय. आता इथे तुम्ही एलिमिनेशनने सोडू शकता. एम आय तर नाही येणार, इझंट आय पण नाही येणार. मग राहिले पर्याय हे दोन. जे की रूल मी आत्ताच सांगितला होता तुम्हाला, वाक्य जर प्रेझेंट टेन्समध्ये असेल तर ॲमचं काय होतं, आर होतो आणि त्याला एन टी लागतो, आरंट होतं, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे याचे उत्तर आहे. आणि परीक्षेमध्ये मुद्दाम अशाच प्रकारचे प्रश्न मुलांना चुकवण्यासाठी विचारतात आणि मुलांचे मार्क्स निघून जातात. तर चला तर पुढचा प्रश्न बघा. चूज द करेक्ट क्वेश्चन टॅग. यू मस्ट नॉट टेल ए लाय. मस्ट नॉट आलेला आहे बघा वाक्यामध्ये, मस्ट नॉट. डू यू, मस्ट यू, शुड नॉट यू, विल यू. तर यामध्ये काय येणार आहे, मस्ट यू. जर वाक्यामध्ये जर नॉट आलं तर क्वेश्चन टॅग करताना त्या वाक्यामध्ये हेल्पिंग वर्बचं एन टी नॉट निघून जातं आणि सिम्पल होतं ते हेल्पिंग वर्ब आणि यू जशीच तशी आणि क्वेश्चन मार्क. तुम्हाला चुकवण्यासाठी मस्ट यू असं सुद्धा देण्यात येईल पर्यायामध्ये. तर ते न येतं कोणतं येणार आहे, पर्याय क्रमांक 2 मस्ट यू. तर हे 3 प्रश्न तुमच्या लक्षात आले का? 3 पॅटर्न्स इथं तयार होऊन जातील. पुढचा क्वेश्चन बघा. चूज द करेक्ट क्वेश्चन टॅग आणि सेंटेन्स आहे, रघु डझंट वर्क हार्ड. आता इथे डझंट दिलेला आहे बघा आणि पर्याय बघा, डीड ही, डिडंट ही, डज ही, डीड राघव. तर हे काय होणार आहे, डझंट झालेला आहे. डू डझंट एन टी लागलेला आहे म्हणून डज होईल त्याचं. आणि इथे वाक्यामध्ये रघु हे काय आहे, एका मुलाचं नाव आहे म्हणून इथे ही आलेलं आहे. बरोबर आहे का? म्हणून पर्याय क्रमांक 3 हे याचे उत्तर असणार आहे. पुढचा एक क्वेश्चन बघूया. सेम तसंच आहे क्वेश्चन टॅगचा. तर मी ते प्रश्नच घेते डायरेक्ट. यू हॅव गॉट ए न्यू शर्ट. हॅव गॉट ए न्यू शर्ट. क्वेश्चन सेंटेन्स ओळखायचा आहे तुम्हाला या ठिकाणी. तर यामध्ये बघा, हॅव आलं आहे. हॅवचं काय होणार आहे, हॅवंट होणार आहे इथे आता. आणि यूज जशाच्या तसं बाकीची जी पर्याय ही बघायची पण नाही. तर हे झालं तुमचं सिम्पल. जो तुम्हाला पहिला रूल माहीत होता ना, त्या रूलवरचं इथे हा क्वेश्चन्स झालेला आहे. आला का इथे चौथा क्वेश्चन्स रूलचा. नेक्स्ट वन बघा, सेम तेच आहे. मी डायरेक्ट सेंटेन्स वाचते. आय लाईक म्युझिक. आता यामध्ये तुम्हाला हेल्पिंग वर्ब दिलेला आहे का, नाही. अशा वेळेस काय केलं जातं, वाक्याचा प्रकार ओळखायचा. सिम्पल टेन्स आहे, पास्ट टेन्स आहे का, प्रेझेंट टेन्स आहे का, फ्युचर टेन्स आहे. आय लाईक म्युझिक यावरनं तुम्हाला हेल्पिंग वर्ब घ्यायचं आहे आणि त्याचा क्वेश्चन टॅग करावा लागतो. तर आय लाईक म्युझिक म्हणजेच हे एक सिम्पल आहे आणि त्यामध्ये डू वापरलं जातं. आय डोंट, डू नॉट, आय.
हे या ठिकाणी येईल, डू आय येणार नाही, कारण इथे नॉट आहे का वाक्यामध्ये नाही, म्हणून इथे आपल्याला करताना क्वेश्चन टॅग करताना नॉट घ्यावंच लागणार आहे. तर हा एक 5 नंबरचा रूल तुमचा तयार झाला. नेक्स्ट बघा, ही वॉज हिअर दॅट डे. आता या ठिकाणी आपल्या लक्षात आलेलं आहे वॉज आहे, तर इथे तुम्ही लगेच करू शकता वॉजंट ही आहे म्हणून ही जशाच्या तसं. हा सोपा होता. नेक्स्ट वन बघा, इट्स रेनिंग आणि पुढे तुम्हाला क्वेश्चन टॅग करायचा आहे. बस इथे स्टॉप करून टाकलेला आहे, इट्स केलेला आहे या ठिकाणी बघा. तर याचं उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा तुम्ही. इट इज येईल का, इझंट इट येईल का, अरंट इट येईल का, वॉज इट येईल का. तर इट्स इज म्हणजेच काय होणार आहे या ठिकाणी, इझंट इट येईल या ठिकाणी. बरोबर आहे का, प्रेझेंट टेन्समध्ये आहे. त्यानंतर बघा, चूज द करेक्ट क्वेश्चन टॅग इन द गिवन सेंटेन्स. आणि सेंटेन्स बघा, मानसी व्हेंट्युअर टू ॲब्स्ट्रॅक्ट माय पाथ. आता यामध्ये हेल्पिंग वर्ब आहे का दिलेलं बघा बरं, हेल्पिंग वर्ब नाही आहे. तर या ठिकाणी तुम्हाला क्रियापदाकडे बघायचं आहे. क्रियापद कसं आहे, इथे भूतकाळामध्ये आहे, ईडी लागलेला आहे, पास्ट टेन्समध्ये आहे. मग यामध्ये आपण कोणता पर्याय निवडूयात सांगा तुम्ही चला. तर या ठिकाणी येणार आहे डिडंट शी, मानसी दिलेला आहे म्हणून या ठिकाणी काय येईल, शी येणार आहे. डिडंट मानसी येईल का, नाही येणार आहे. बघा चुकवण्यासाठी कसं देतं तुम्हाला. तर नेक्स्ट वन बघूयात, आय एम नॉट वरीड अबाउट दॅट ही सेज. आणि पुढे तुम्हाला चूज करायचं आहे पर्याय बघा, एम आय, अरंट, इझंट आणि डोंट आय. तर याचं उत्तर आहे एम आय. आता इथे एम आय का घेतलं असेल मी, चला बघा इकडे तुम्ही क्रियापदाकडे बघा, व्हीकडे बघा. तर हे कशामध्ये आहे, भूतकाळामध्ये आहे, म्हणून इथे एम आय जशाच्या तसं राहिलेलं आहे. दॅट इज द 6 नंबर ऑफ रूल क्वेश्चन टॅग. बघा फ्रेंड्स, सर्वच प्रश्न मी मुद्दाम या ठिकाणी निवडलेले आहेत तुमच्या, कारण एक मार्काची मुलं तयारी करतात अक्षरशः, आणि मुलांचं 1 मार्कावरनं मिरिट जातं, त्यामुळे मुलांना त्याची किंमत खूप आहे. थेंबे थेंबे तळे साचे असं म्हणून आपण 1-2 मार्काची तयारी तर नक्कीच करतो आहोत आपल्या चॅनलवरती, आणि तुम्हीही खूप छान प्रयत्न करता आहात. तुमचे मॉक टेस्टलाही खूप छान प्रश्न टेस्टला मार्क्स येत आहेत. मुलांचा अभ्यास खरंच छान चालू आहे. चला तर पुढचा प्रश्न बघूया. आय एम राईट, ॲड ए क्वेश्चन टॅग. आणि याचे पर्याय बघा, डोंट आय, अरंट आय, डिड आय, नॉन ऑफ दिस. तर इथे डूचं काय होणार, डूला एनटी लागलेला आहे आणि पुढे काय लागलेलं आहे, आय लागलेला आहे, म्हणजेच इथे काय येईल, डोंट आय. नेक्स्ट वन इज यूज युअर कॉमन सेन्स. आणि पुढे क्वेश्चन मार्क्स दिलेला आहे. सप्लाय ए क्वेश्चन टॅग्स. आता इथे तुम्हाला सप्लाय करायचं आहे, सेंटेन्स पुढे कंप्लीट करायचं आहे क्वेश्चन टॅग्सनी. बघा, वॉन्ट यू, कांट यू, विल यू, शुडंट यू. तर इथे येईल यूज युअर कॉमन सेन्स, विल यू. म्हणून पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी उत्तर येईल. पुढे ही क्वेश्चन टॅगचा सेंटेन्स आहे बघा, लेट्स सेव्ह सम मनी. शल दे, शल ही, शांट ही आणि शल वी. तर या ठिकाणी बघा, लेट्स सेव्ह सम मनी. तर इथे वी येणार आहे, कारण इथे ही कोणाविषयीही बोललेलं नाही आहे. बरोबर आहे का, म्हणून इथे वी हे वापरलं जाणार आहे आणि शल या ठिकाणी येईल. चला पुढचा प्रश्न बघा, याचं उत्तर किती जणांचं बरोबर येतं आहे तुम्ही नक्की याचं उत्तर तुम्ही सांगा मला. नथिंग इज माइन, पुढे डॅश डॅश आहे आणि याला क्वेश्चन टॅग लावायचा आहे. पर्याय बघा, इज इट, इझंट धिस, इझंट ही, इझंट इट. बघा आता बरेचसे मुलं कोणतं उत्तर देण्याचा प्रयत्न करत आहेत याचं. तर आता तुम्ही कसं जाल, मी एक ऑब्झर्वेशन सांगते मुलांचं कसं असतं. तर बघा इथं काय दिलं आहे, इज आहे, त्यानंतर इजला काय लावायचं, एनटी. बरोबर आहे का, इझंट धिस, इझंट ही, इझंट इट. ही तर कोणी वापरणारच नाही आहे, म्हणजे मुलं हा एलिमिनेशनना टाकणार. गोंधळ कसं होतं मुलांचं बघा. त्यानंतर इझंट इट, नथिंग. एखादी काय आपल्याला दिलेली आहे, इथे मुलांनी यावरती क्लिक करून जातात. इझंट इट, एन टी लावायचं, पुढे इट घेऊन टाकायचं, क्वेश्चन मार्क द्यायचा. पण हे असं वाक्य होत नाही. याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 1. हे काय येणार नाही, कारण वाक्यामध्ये काय आलेलं आहे, नथिंग. वाक्य कसं आहे, नकारार्थी आहे, मग आपला क्वेश्चन टॅग कसा व्हायला पाहिजे, होकारार्थी. बरोबर आहे का.
या पर्यायाचं उत्तर असणार आहे. आणि मुद्दाम बरं का तुम्हाला अशीच चुकवण्यासाठी प्रश्न असतात. मुलं टेन्शनमध्ये असतात, घाई गडबडीत उत्तरं क्लिक करून जातात, घरी आल्यावर उत्तर वेगळंच निघतं. तर त्यापेक्षा एक सराव करा. तुम्हाला जर इंग्लिश ग्रामरवरती डिस्क्रिप्टमध्ये 25 प्रकारचे 25 क्वेश्चन हवे असतील, चॅनलची इंग्लिश ग्रामरची प्लेलिस्ट चेक करा. मुलांचे खूप छान रिस्पॉन्स आहे प्रत्येक प्लेलिस्टला. तुम्ही जाऊन तुमचा पूर्ण अभ्यास इंग्लिश ग्रामर इझी करून टाका. चला अजून एक क्वेश्चन बघूयात. देअर वॉज अ नो आन्सर, ॲड ए क्वेश्चन टॅग. चला याचं उत्तर आता तुम्ही सांगू शकता. देअर वॉज अ नो आन्सर, सेम ॲज अ सेकंड नंबर सेंटेन्स, वॉज अ नो आन्सर. आता याचं उत्तर तुम्ही चुकणार नाही आहात. काय येईल बरं इथे? वॉजंट येणार आहे का? नाही येणार. तर पर्याय क्रमांक 3, देअर वॉज अ नो आन्सर, वॉज देअर. बरोबर आहे का? वॉझंट, वॉन्ट, देअर असं येत नसतं. पुढचा क्वेश्चन एक बघूयात. पीटर ब्रोक ए जग डॅश डॅश, चूज अ करेक्ट क्वेश्चन टाईप फिलिंग द अल्टरनेटिव्स. ओके, तर इथे बघा, पीटर ब्रोक ए जग. देअर सेंटेन्स इज अ नो वन हेल्पिंग वर्क. सो व्हॉट इज द आन्सर इज didn't we, did he, didn't Peter, does he. Which is the answer? That is the verb. Verb is a second form, that is the past tense, so its the answer was a didn't be. बरोबर आहे का? कशामध्ये आहे? वी कशामध्ये आहे? भूतकाळात आहे. त्यामुळे इथे काय झालं? डीडचं डिडंट होणार आहे. एन डी लावला आणि पुढे बी सॉरी, इथे ही पाहिजे. इथे मिस्टेक दिसते त्यांची, ही पाहिजे. इथे डिडंट ही, पीटर आहे ना, त्यामुळे इथे ही पाहिजे. अजून एक क्वेश्चन बघूयात आपण या ठिकाणी. 1-2 क्वेश्चन्स बघूयात. चूज द करेक्ट क्वेश्चन टॅग टू फिल इन द ब्लँक्स. आणि सेंटेन्स बघा. आय एम द हॅपीएस्ट मॅन इन माय टाउन. तर याचं काय असणार आहे? आरंट आय. दॅट इज द प्रेझेंट टेन्स ऑफ अ सेंटेन्स, सो दॅट इज द आन्सर ऑफ आरंट आय. ओके, नेक्स्ट वन सेंटेन्स. आय हॅव. ओके, हे सेंटेन्स झालेलं आहे. इथे एक 21 नंबरचं क्वेश्चन बघूयात. टेक द मार्क करेक्ट सेंटेन्स. आणि सेंटेन्स तुम्हाला दिलेला आहे. फ्यू पीपल नो द आन्सर आणि पुढे डीड दे दिलेला आहे. प्रत्येक ठिकाणी व्ही बघा, इथे काय आहे? न्यू दिलेला आहे. तर याचं उत्तर कोणतं येईल बघा. चला याचं करूयात आपण. नो आणि हा काय आहे? व्ही टूमध्ये, म्हणजेच पास्ट टेन्समध्ये आहे. त्याचं काय झालं? डिडंट ते. बरोबर आहे का? त्यानंतर ना पुढचा एक क्वेश्चन घेऊयात. वेअर विल बी पुट ॲपॉस्ट्रॉफी मार्क्स टू द मेकर कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म ऑफ आरंट नॉट. ॲपॉस्ट्रॉफी मार्क्स आपल्याला ह्या शब्दामध्ये टाकायचा आहे, अरंट नॉटमध्ये. तर तो तुम्ही वाक्यामध्ये कुठे टाकाल? आफ्टर आर ई, बिफोर एन, इन अ प्लेस ऑफ ओ, अँड आफ्टर ई. तर अरंट कसं लिहाल तुम्ही क्वेश्चन टॅगच्या फॉर्ममध्ये? तर आफ्टर ई म्हणजेच काय होणार आहे? ARE. याच्यानंतर आपण ॲपॉस्ट्रॉफी एन टाकणार आहोत, त्यानंतर टी, आणि पुढे काय घेणार आहोत? जे काही वाक्यामध्ये हेल्पिंग वर्ब असेल ते, आणि क्वेश्चन मार्क्स. हाही प्रश्न खूप छान होता. बघा तर फ्रेंड्स, अशी मी इथे तुम्हाला जवळजवळ एक 7 ते 8 रूल्स क्वेश्चन टॅगचे समजून सांगितलेले आहेत. क्वेश्चन टॅगवरचा कोणताही प्रश्न येऊ द्या, नक्कीच तुम्ही कॉन्फिडेंटली त्याचं उत्तर द्याल आणि तुमचे नक्की मार्क्स येते मेरिट इंग्लिश ग्रामरचं वाढवाल. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला हेल्प होते का अभ्यासाला ही कमेंट करून सांगा. चला, थँक्यू फॉर वॉचिंग माय ऑल व्हिडिओज अँड सबस्क्राईब टू माय चॅनल. थँक्यू फ्रेंड्स. बाय.